तर घाटकोपर पश्चिम विधानसभा मतदारसंघातून मनसेच्या वतीनं नगरसेवक दिलीप लांडे हे राम कदम यांच्या विरोधामध्ये मैदानात उतरणार आहेत. गेल्या 2 वर्षांपासून विभाग अध्यक्ष म्हणून केलेल्या कामाच्या जोरावर घाटकोपर पश्चिम मधली जनता आपल्यालाच निवडून देईल असा विश्वास दिलीप लांडे यांनी व्यक्त केलेला आहे. तसंच घाटकोपर पश्चिम हा मनसेच्या विचारांना मांडणारा मतदारसंघ असल्याचंही त्यांनी म्हटलंय. आदरणीय राजसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम चालू आहे आणि म्हणून पुन्हा एकदा काटकोपर पश्चिममधून विधानसभेच्या तयारीत आहे. जे काम कोण आमदार खासदार नगरसेवक करू शकले नाही ती कामं मी पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलेली आहे आणि लोकांना एक विश्वास आहे की गेले अनेक वर्ष नगरसेवक म्हणून काम करत असताना लोकांनी पाहिलेलं आहे. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.